आकांक्षाने संगीताचं बोलणं ऐकलं आणि तिला अजून काही गोष्टी समजल्या. ती चिटकीण नेहमी ज्या एकाच घरावर जास्त लक्ष ठेवून असायची ते घर त्यात संगीताचं होतं. त्यामागचं कारण आज तिला समजलं होतं. आकांक्षा तो घडा पुरताना अचानक गायब झालेली चिटकीण ही नक्कीच तेव्हा संगीताच्या घरात उतरली होती. पण आता या गोष्टीला एक महत्वाचं वळण आलं होतं. ती चिटकीण संगीताचं बाळ घेऊन गेली होती. जर आता मदतीसाठी लोकांची दारं ठोकली तरी कोणीही मदतीला येणार नव्हतं. आणि जर सकाळ व्हायची वाट बघितली तर ते बाळ जिवंत राहणार नव्हतं. आता आकांक्षालाच काहीतरी करावं लागणार होतं. तिने खाली पडलेला चाकू हातात घेतला. आकाने सांगितलेल्या गोष्टी तिला आठवल्या. चुडेलला मारायचं असेल तर त्यासाठी चाकू सुऱ्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यासाठी फक्त आगच हवी. आकांक्षाने त्या चाकूच्या सहाय्याने हातात नीट पकडता येतील एवढ्या आकाराच्या 2 काठ्या कापून घेतल्या. त्यावर कापड गुंडाळलं. किचनमधून रॉकेलचा भरलेला कॅन आणला आणि त्यातील थोडं रॉकेल तिने त्या काठ्यांच्या टोकावर टाकलं. सोबत माचीस बॉक्स घेतला. आकांक्षा पूर्ण तयारीने निघाली होती. खाली बसून रडत असलेल्या संगीताने विचारलं, तुम्ही कुठे जात आहात? तुमच्यासोबत मी पण येते. नाही, तुमची अवस्था नाजूक आहे. अजूनही तुमचा रक्तस्राव थांबत नाही आहे. अशात तुमचं माझ्यासोबत येणं हे चुकीचं ठरेल. मी येईपर्यंत तुम्ही इथेच माझ्या घरातच थांबा. ती चिटकीण इथे आत येऊ शकत नाही. मला कळलं आहे खरी चिटकीण कोण आहे ती. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या बाळाला सुखरूप घेऊन येईन. या बाजूच्याच घरातील मुलगी तीच आहे खरी चुडेल. असं म्हणत आकांक्षा तिच्या घरातून निघाली आणि शेजारच्या घराकडे गेली. तिने पाहिलं त्या घराचं दार नुसतं आड करून ठेवलं होतं. आकांक्षाने तिच्या हातातील एक मशाल पेटवली आणि ते दार तिने हलकंच आत ढकललं. घरात संपूर्ण अंधार होता. आकांक्षाने तिचं पाऊल त्या घरात टाकलं आणि तिला तिने पाहिलेलं ते भयानक स्वप्न आठवलं. ती पाहत असलेलं घरही तसंच त्या स्वप्नातील चिटकिणीच्या घरासारखंच दिसत होतं. बाहेरून छोटंसं वाटणारं घर आतून मात्र लांबच्या लांब भासत होतं. आकांक्षा दबक्या पावलाने आत जाऊ लागली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या घरात एकही फर्निचर किंवा तसलं काहीही सामान नव्हतं. जागोजागी कोळ्यांची जाळी, वाळवी आणि धूळ पसरली होती. त्यात तो गडद अंधार त्या जागेला अजूनच भयावह बनवत होता. आकांक्षाचा पाय कशावर तरी पडला आणि ती दचकली. तिला त्या स्वप्नातील तो लहान बाळाचा हात आठवला. तसं तिचं अंगच शहारलं. तिने पायाखाली पाहिलं तर तिथे छोटी हाडं पडली होती. पण ती माणसांची नाही, जनावरांची, कदाचित कुत्र्यांची हाडं असावी. आकांक्षा त्या घरात आतच आत चालली होती. रेल्वे जशी लांबलचक बोगद्यातून बराच वेळ चालत राहते तसाच काहीसा हा अनुभव होता. फरक इतकाच होता, या बोगद्याला बाहेर जायचं दुसरं टोकच नव्हतं. त्या चिटकिणीचं हे घरही तिच्यासारखंच काळ्या जादूनी भरलेलं होतं. अचानकच त्या घराच्या भिंतींवर काळ्या सावल्या चालू लागल्या. घरात चित्रविचित्र आवाज येऊ लागले. आकांक्षाच्या हातात जोपर्यंत आगीची मशाल पेटत होती तोपर्यंत तिला घाबरायचं काहीच कारण नव्हतं. पण आता तीही आकांक्षाची साथ सोडत होती. अपेक्षेपेक्षा फारच लवकर ती जळून जात होती. आकांक्षेने आता इथे तिथे न पाहता आपलं लक्ष चिटकिणीकडे वळवलं. ती अंधारातून सरळ आत जाऊ लागली. ती अजून काही अंतरात गेली असेल. तिला समोर ती चिटकीण बसलेली दिसली. तिचे हात रक्ताने माखले होते. तिच्या तोंडातूनही रक्त टपकत होतं. जणू तिने नुकताच कोणाचा तरी जीव घेतला असावा. आकांक्षाने तिच्या पायाजवळ पाहिलं. तिथे एक अर्भक मृत अवस्थेत पडलं होतं.
त्याचे लचके तोडले होते. आकांक्षा ज्याला वाचवायला म्हणून तिथे आली होती ते तर कधीच मरण पावलं होतं. आकांक्षाच्या हातातील मशाल मंद झाली होती. आता तिथे राहून काहीच फायदा नव्हता, म्हणून आकांक्षा पाठी होऊ लागली. कुठे चाललीस? चेटकिणीचा तो आवाज ऐकताच आकांक्षाचा हात थरथरू लागला. तिच्या शरीरातून एक थंड शिरशिरी निघाली. आकांक्षाने त्या पेटत्या मशालीने तिच्या हातातील दुसरी मशाल पेटवली. अचानकच पेट घेतल्याने आगीचा भडका उडाला आणि ती चेटकीण काहीशी दचकली गेली. यातूनच दिसत होतं की ती आगीला किती घाबरत होती ते. आकांक्षाला ही दुसरी मशाल विझायच्या आधीच तिथून निघावं लागणार होतं. आकांक्षा मागे फिरली आणि 4 पावलं पुढे गेली. तोच तो भयानक आवाज तिच्या कानांवर पडला. माझी ही काय अवस्था केलीस तू? आकांक्षा तिथेच थांबली. तुला काय वाटलं माझ्याशी असं वागून तू इथून जिवंत जाऊ शकशील? आकांक्षा घाबरली होती. ती पाठी वळून चेटकिणीकडे पाहू लागली. तुला माहित आहे तू काय केलंस ते? तू त्या म्हाताऱ्या वृद्ध जोडप्यांच्या एकुलत्या एका मुलालाही मारून टाकलंस. मी? त्या मुलाचा माझ्याशी काय संबंध? ते माझ्यासाठी 10 वर्षांनी एकदा एक जोडपं या गावात पाठवायचे. तसं वचनच मी त्यांच्याकडून घेतलं होतं. बदल्यात त्यांच्या मुलाला मी जिवंत ठेवलं होतं. काय करणार, शेजारी होते ते माझे. तुलाही त्यांनीच इथे पाठवलं ना, मग तुझ्या चुकीची शिक्षा त्यांना नको का मिळायला? मेला तो मुलगा मगाशीच मेला. तो मुलगा मगाशीच अपघातात मरण पावला. पार चिंधड्या झाल्या त्याच्या. आता झाला का आनंद तुला? किती क्रूर आहेस तू. माझा क्रूरपणा तर तू बघितलास तरी कुठे? न जाणो कित्येक माणसांना, लहान मुलांना, अर्भकांना मी कच्च खाल्लं आहे. असं म्हणत ती चेटकीण जागेवरच उभी राहिली. आकांक्षा सावध होऊन तिच्यापासून 4 पावलं लांब झाली. तिने तिची मशाल चेटकिणीच्या दिशेने धरली. ते पाहता चेटकीण जोरजोरात हसू लागली. ती 4 पायांवर चालत छतावर उलटी लटकली. तिथे जास्त वेळ राहणं आता धोक्याचं होतं. आकांक्षाने हे ओळखलं आणि ती दाराच्या दिशेने धावत गेली. आकांक्षाला तिचं ते स्वप्न आठवलं. कशी ती स्वप्नात धावत असताना तिच्या पोटावर पडली होती. चेटकिणी तिच्यापेक्षा सर्वच बाबतीत सरस होती. तिने छतावरून उलट सळसळत आकांक्षावर झेप घेतली. आकांक्षा या झटक्यामुळे खाली पडणार तोच तिने तिचे हात समोर आणले. आकांक्षाने सगळा जोर हा तिच्या हातांवर घेतला होता. ती जमिनीवर पडताच तिच्या हातातून खटकन आवाज आला आणि ती एक प्रचंड कळ तिच्या पार मस्तकात गेली. तिच्या हाताचं हाड तुटलं होतं. ती जोरात किंचाळली, पण तिला यातून स्वतःला सांभाळायला वेळच मिळाला नाही. त्या चेटकिणीने आकांक्षाच्या पाठीचा लचकाच काढला. आकांक्षा प्रचंड वेदनेमध्ये होती. तिच्या हातून पडलेली मशाल अजूनही जळत होती. आकांक्षा कशीबशी त्या मशालीकडे जायचा प्रयत्न करत होती, पण त्या चेटकिणीने तिला मागे खेचलं. आकांक्षाला फिरवून पाठीवर आडवं केलं आणि ती आपल्या बोटांवरील टोकदार नखे आकांक्षाच्या पोटात रुतवू लागली. इतक्यातच संगीता धडपडत त्या घरात आली. तिच्यात नीट उभं राहायचीही ताकद नव्हती. माझं बाळ, माझं बाळ, कुठे आहे माझं बाळ? खाऊन टाकलं मी. आता हिच्या पोटातीलही कोवळ मांस मी तुझ्या समोरच खाऊन दाखवते. ती चेटकीण होती. एका वेळी 4-5 माणसांना लोळवण्याची तिच्यात ताकद होती. या जखमी बायका तिच्या समोर काय करणार होत्या? पण संगीताच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. तिच्या हातात ती रॉकेलचं कॅन घेऊन आली होती. तिने ते स्वतःवर ओतून घेतलं. ती काय करत होती कोणालाच काही कळत नव्हतं. होती नव्हती सगळी ताकद तिने एकवटवली आणि ती त्या चेटकिणीला जाऊन बिलगली.
यामुळे आकांक्षावरची चेटकिणीची पकड सैल पडली। याचाच फायदा घेत आकांक्षा कशीबशी मशालीजवळ पोहोचली। फेक, लवकर ती मशाल आमच्यावर फेक, संगीता ओरडली। हे ऐकून आकांक्षाला आश्चर्य वाटलं। ती मानेनेच नाही नाही असं बोलत होती, पण संगीता तिथून ओरडू लागली। ते फार भयंकर होतं, पण चेटकिणीने संगीताची केलेली अवस्था पाहता संगीताचं जगणं आता मुश्किल वाटत होतं। आकांक्षाने ती पेटती मशाल त्या दोघींवर फेकली आणि आगीचा जोरदार भडका निघाला। चेटकिण तिथून निघायचा प्रयत्न करत होती, पण ही एका आईची पकड होती। तरीही तिने कशीबशी स्वतःची सुटका केली, पण ती आगीने वेढली गेली होती। तीच आग, ज्या आगीची चुडेलना सर्वात जास्त भीती असते, ती कशीबशी घराबाहेर पडली। जमिनीवर लोळून तिने ती आग विझवली, पण वेळ ही आज तिच्या सोबत नव्हती। आकाशात उजाडलं होतं। गावातून एक एक करून सगळी माणसं घराबाहेर येऊ लागली। जमिनीवर अर्धवट जळालेली ती चेटकीण गावच्यांच्या समोरच होती। तिचे केस संपूर्ण जळून गेले होते। तिची लांबलचक जीभ बाहेर पडली होती। हातांची लांबच लांब सूर्यासारखी टोकदार नखे आगीत जळून काळी पडली होती। संपूर्ण गाव जमा झालं होतं। इथे आकांक्षा वेदनेत होती। ती तशीच तिच्या घरामध्ये निघून गेली। तिने आतून घराचं दार नीट घट्ट लावून घेतलं। बाहेर लोकांचे जोरजोरात आवाज येत होते। जोरात आगीचा भडका उडाला। त्यासोबतच त्या चेटकिणीची हृदय हादरवून टाकणारी ती शेवटची किंकाळी अख्ख्या गावाने ऐकली। तब्बल 50हून अधिक वर्षाने ते चेटकिणीचं गाव तिच्या श्रापातून आता मुक्त झालं होतं। चेटकिणीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा। गोष्ट आवडली तर ही आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा। चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा। चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा। तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा। दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा।